धरून वळली कसला बघ नग. मोठी आहे. अरे बाय हसवायचं. हा आकडे बघ माझ्याकडे दैती अशी दाखव, उलटी दाखव. कसले मस्त. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आम्ही जातो कुर्ले पकडू. भरपूर दिवसांनी जातो आज. हाली वेळच भेटणार नाही कुर्ल्याक जाऊ. मासे वगैरे आणतो, त्याच्यामुळे वेळ भेटणार नाही कुर्ल्याक जाऊ. आज आम्ही जातो भरपूर दिवसांनी. सृष्टी पण आहे होडीत बसला आता बघा. चला बघूया आज काय गावता काय. हाली कुर्ली पण कमी गावता, त्यामुळे नाही येत होतो आम्ही पण. मोरीची चामडी पण नाही भेटत होती आयसा लावसाठी, त्यामुळे येऊकच भेटत नव्हता. आज आज काल भेटली आहेत मोरीची चामडी. तर आता बघूया काय भेटतं आपल्याकडं. चला मग, सृष्टी बसला होडीत तयारीत. चला जाऊया.
कसे ते बघ लांब ते बघ पुढे